अँड गेट ऑर गेट अँड गेट. त्याचा सिम्बॉल हा ऑर गेट सिम्बॉल आहे. आता हे सगळं काही काढायची गरज नाही. हे तुम्हाला लक्षात आले. एलईडी स्विच आणि माऊस हे तुम्हाला कळण्याकरता काढलं. आता हे ऑटोमॅटिक होतंय. म्हणजे अशी ट्रान्झिस्टर वापरून असं एक डिव्हाइस केलंय की ऑर गेट किंवा अँड गेट. आता आणखी एक डिव्हाइस करूया. ते सगळ्यात सोपं. एकच इनपुट एक आउटपुट आहे आणि उलटं करायचं आपल्याला. उलटं म्हणजे काय? एलईडी लागणार तर स्विच 0 नाही 2 लावायचा. जर म्हणतो नॉट गेट एकच एलईडी आहे. तर कसं तुम्ही ऑपरेट करायचंय? नॉट ऑपरेशनला डोळ्यांनी एलईडीला बघायचं. एलईडी लागला असेल स्विच कुठे न्यायचा? 2 ला. उलटा करायचं. नॉट एकच इनपुट आहे. तुम्ही डोळ्यांनी एलईडी लक्ष ठेवायचं. एलईडी लागला स्विच 2 ला आणि एलईडी लागला नसेल स्विच 1 ला. मग त्याचा ट्रूथ टेबल कसं येईल? A0 Y 1 आणि A1 Y 0 2 नाही. हाय किंवा लो 1 किंवा 0 हे नॉट. अँड गेट ऑर गेट नॉट अँड गेट नॉट. आता ऑरच्या पुढे नॉट लावलं काय होईल? ऑर गेट घेतलं त्याचं आउटपुट नॉटच्या इनपुटला दिलं आणि त्याचं आउटपुट फाइंड आउट म्हणलं. ऑर गेट आहे. हे ऑर गेट आहे. तर इथं आपण ऑर गेट घेतलं पुढे नॉट लावलं. नॉट गेट हा सिम्बॉल आहे. हा ऑर चा सिम्बॉल आहे. हा अँड चा सिम्बॉल आहे आणि हा नॉट चा सिम्बॉल आहे. नॉट हा सिम्बॉल तो बघा. आता ए बी आणि मध्ये नॉट टाकलं हे पॅटर्न वाय म्हणतो. तर काय होईल? 0 0. त्या तुम्ही टेबल तयार करा. तुम्ही टेबल करा आता तयार. याचा आउटपुट काय येईल? आता ए बी याला मी काहीतरी आता वेगळा एक म्हणतो सी म्हणतो. तिथे आउटपुट ए बी आणि सी तयार करा. सी वरून वाय करा. ते ट्रूथ टेबल राहते. A0 B0 C काय येईल? 0 आणि Y 1 बरोबर. A0 B1 C काय? 1 C1 Y 0. A1 B0 C1 Y 0. A1 B1 C1 Y 0. तर मगाशी होतं ऑर जे उलट येईल. त्याच्या नेमकं उलट येईल. हे कसं उलट येईल? 1 0 0 0 हे नॉट आणि हे नॅन्ड. इथं जे आता यामध्ये काय लावायची गरज नाही. हे उलट येईल. बरोबर आहे. नॅन्ड म्हणजे 0 0 C हे C असेल. Y 0 0 C 0 Y 1 0 1 C 0 Y 1 1 0
C0Y1 1 1 C1 Y0 मुझे राम का मान यार हमको नॉर गेट नॉर रिसीवर यार हमको नैंड इनपुट देगा बरोबर आहे त्यात असं काही नाही. आता आपण अतिशय म्हणजे सगळं माहिती आहे पण तरी तुम्हाला लगेच येणार नाही असं एक सर्किट देतो तुम्हाला मी. हे और गेट आहे और आता एक खाली घेतला त्याला काय फरक पडत नाही ते तुम्हाला लक्षात आलं त्याला काय फार महत्त्वाची नाही. और गेटला दोन इनपुट असतात बरोबर आणि आउटपुट असतात एक. आता काय केलं दोन इनपुट पैकी आउटपुट जे आहे तेच इनपुट म्हणून जोडले लक्षात आणि मग एक इनपुट आहे ते ए आणि आउटपुट वाय. आता हे ट्रूथ टेबल तयार और गेट काय येईल A1 आहे आउटपुट काय पाहिजे और म्हणजे काय और चा अर्थ काय एक जरी इनपुट 1 असेल तर आउटपुट 1 एक जरी इनपुट 1 असेल तरी आउटपुट 1. मग आता इनपुट कुठले A आहे आणि दुसरं Y आहे दुसरं Y आहे बरोबर. मग आता आपण आता समजा तुम्हाला प्रश्नपत्रिका आली आणि त्यात पहिला प्रश्न अवघड असला तर त्यात जो अगदी ज्याला बाकी खूप हुशार आहे पण कॉमन सेन्स कमी आहे तो काय करेल प्रश्नपत्रिका आलेली आहे त्याला कोणी सोडवतोय तर मी हुशार आहे पण कॉमन सेन्स कमी आहे मग तो काय करेल कॉमन सेन्स कमी आहे बाकी विषयात तर ज्ञान हुशार आहे तो पहिला प्रश्न सोडवत बसेल भरपूर वेळ घालवेल आणि उत्तर घेणार नाही आणि नंतर प्रश्न वेळ कमी करेल त्याचा थोडासा कमी हुशार आहे पण कॉमन सेन्स चांगला आहे तो काय करेल आता याच्यावर काय करा आता काय करा हे कसं हे आता का सांगितलं तुम्हाला A0 असेल तर उत्तर काय येतं तुम्हाला सगळ्यांना डोक्यामध्ये कन्फ्युजन आहे. A0 असेल तर Y काय येईल हे तुम्हाला लगेच काढता येत नाहीये का तर और गेट आहे और गेटचा अर्थ काय anyone is one. मग एक म्हणजे वन ही जी इनपुट स्टेट आहे और ची ती डिसिसिव्ह स्टेट आहे. डिसिसिव्ह स्टेट म्हणजे काय एक जरी कळलं की तुमचं ते A1 आहे तर दुसरं काय आहे विचार करायची गरज नाही. तर पहिलं सोडा A1 म्हणजे काय आता हे काय माहित नाही
पण हे 1 आणि y हे 1 असतं. बरोबर? क्या आणि आता a 0 असताना काय विचार आता याच्यामध्ये एक मुख्य अडचण झाली आहे की जगामध्ये आपण बऱ्याचदा प्रश्नाला एकच उत्तर आहे किंवा एकच बरोबर उत्तर आहे असं आपण समजून पुढे जातो. ते गृहीतकच जर चुकीचं असेल 1 or 0 म्हणजे आता इथं कसं आता उत्तर काढता येत नाही आपल्याला. उत्तर जर आपल्याला काढता येत नसेल तर आपण अंदाज करतो आणि एमसीक्यू मध्ये अंदाज करणं सगळ्यात सोपं. हे आहे का बघायचं, हे आहे का बघायचं. आणि बायनरी एमसीक्यूचा बायनरी म्हणजे काय एमसीक्यूचा सोप्यात सोपा प्रकार ट्रू और फॉल्स दोनच शक्यता आहे. मग गो बाय रिव्हर्स लॉजिक म्हणजे काय उत्तर मला काढता येत नाही. जर मला उत्तर काढता येत नसेल तर काय करायचं मी उत्तर अज्युम करायचं आणि तेव्हा टाळा म्हणतो ते जमतंय का बघायचं. मग आता तुम्ही असं म्हणाल मग हे असं फक्त मग इथंच करायचं का इथेही करता येतं तुम्हाला म्हणजे फक्त मला उत्तर काढता येत नसेल तरच मी त्या उलट्या पाड्यात जायचं का नाही. सर्व ठिकाणी तुम्ही वापरू शकता. फॉर एक्झाम्पल आता हे मला माहित नाही मी y0 धरतो y0 म्हणजे हे 0 आणि हे 1 आहे. मग 0 y0 धरलंय तर हे 0 आहे हे 1 आहे. y काय आलं पाहिजे 1 हे मी 0 धरलंय ते चालणार नाही त्यामुळं 1 जे मी धरलंय म्हणून नाही. मी जरी 0 धरलं मला बायनरी किंवा डिजिटल मध्ये एकदम सोपं उत्तर काढण्याचं उत्तर गृहीत धरायचं आणि पुन्हा मग ते आता इथे फीडबॅक आहे त्यामुळे गृहीत गोष्टी सोप्या होतात. गृहीत धरायचं ते मागे न्यायचं आणि उत्तर काढायचं. पुन्हा इथं जर का मी 0 धरून सुरुवात केली तर काय होतं मी पुढे पोहोचतो a 1 असताना if a is 1 and I assume that y is 0 where I end up नीट ऐकून घ्या. आता मी हे इथून का आलो तर आता मी तुम्हाला सांगितलं आधी सोपं उत्तर y a1 असं काढायचं काढले म्हणून आता 0 काढता येते काय म्हणते पुढच्या पद्धतीने जावा म्हणजे तुमच्या त्या काढायला म्हणू शकतो हे तुम्ही सोयीने करताय. तसं नाही डिजिटल मध्ये कुठल्याही प्रश्नाला हा पर्याय उपलब्ध आहे. आउटपुट येत नसेल तर आउटपुट गृहीत धरायचं मागे जायचं पुन्हा काढायचं. तुम्ही 0 गृहीत धरलं तर काय होईल हे 0 म्हणजे हे 0 हे 1 दिलेलं आहे आणि ऑल घेतला 0 1 1 हे तुम्ही शून्यापासून सुरुवात केली तर इफ यू स्टार्ट विथ assuming it to be 0 you will conclude that the assumption is wrong and the answer is 1. If you assume it is 1 then 1 and 1 1 1. So if you assume 1 you will conclude that your assumption is correct and answer will be 1. आता तुमच्यापैकी ज्यांचा रोल नंबर इवन आहे त्यांनी इथं y0 म्हणून सुरुवात करा आणि ज्यांचा रोल नंबर ऑर आहे त्यांनी y1 म्हणून सुरुवात करा आणि काय होतं सांगा. those whose roll number is e1 म्हणजे a equal to 0 करता आपल्याला उत्तर काढता येत नाही. उत्तर विचार करा उत्तर काढता येत नसेल तर उत्तर गृहीत धरायचं आणि पुढे जायचं. those who are don't raise your hand I will ask you. Those who are having even roll number should start by assuming y to be 0 and those who are having odd roll number
should start assuming y to be 1. हे जर आपण दुसऱ्या गोष्टी जास्त करायचं असतं 0 मध्ये 1 आले असते आणि 1 मध्ये 1 आले असते. आता काय होतंय even roll number they start with 0 and where they end 1 बरोबर a 0 आहे y तुम्ही 0 गृहीत धरा काय येईल 1 कसं येईल a is 0 बरोबर. if you start y to be 0 then other input काय आलं 0. दोन्ही इनपुट जोडले आउटपुट काय 0. if you start with 0 you end with 0. you start with 0 you end with 0. odd from the model you start with 1 y वर इनपुट धरा a1 नाही a 0 काय a1 कुठला हा दुसरा इनपुट y a 0 आहे y1 म्हणजे दुसरा इनपुट 1 एक इनपुट 0 एक इनपुट 1 म्हणजे y means this is a circuit which is having both the possibilities ज्याच्यामध्ये दोन्ही शक्यता आहे. 0 इनपुटला जर a 0 असेल तर आउटपुट हे 0 पण असू शकतं आणि 1 पण असू शकतं. पण नक्की कुठला असेल नक्की कुठला असेल नक्की कुठला असेल तर नक्की कुठला असेल हा प्रश्न मी तुमच्या विचारात होतो. दुसऱ्या प्रकारचा आपण पुढे जाऊ नाही आपण पुढे जाऊया. नक्की काय असेल हा प्रश्न मी ओपन ठेवतो तुमच्या विचारात. मी आता इतर विचारात त्याच वेळी जाऊ नका. आणि आता आपण एका फार मोठ्या सर्किटवर जाणार आहोत. मोठ्या म्हणजे त्या दोनच हे आहे खूप मोठा नाही आहे.